ढग पांढरे का असतात? सर्वात मोठा सजीव प्राणी कोणता आहे? एका प्लेयरला विजेचा झटका बसून सुद्धा तो खेळू लागला मैदानात उत्स्फूर्तपणे. आणि काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे अथर्व. तुम्ही बघता टिप्स अँड ट्रिक्स इन मराठी. आज आहे शुक्रवार, एकदम फ्रेश शुक्रवार, फॅक्ट फ्रायडेचा एपिसोड नंबर 7. व्हिडिओमध्ये पुढे जाऊया. चला सुरू करूया. फॅक्ट नंबर 10. वॉल्ट डिझनी कदाचित तुम्हाला माहीत असतील, माहीत नसतील. डिझनीचे फाउंडर, ते प्रसिद्ध रायटर, डिरेक्टर आणि ॲनिमेशन क्रिएटर आणि CEO ऑफ डिझनी, फाउंडर ऑफ डिझनी आहेत. तर ते जेव्हा 4 वर्षाचे होते तेव्हापासूनच त्यांनी ड्रॉइंग्स, चित्रकलेला सुरुवात केली. 4 वर्षाच्या काळातच ते व्यवस्थित चित्र काढत होते एकदम परफेक्टली. आणि द रेस्ट इज हिस्ट्री. डिझनी माहीतच आहे तुम्हाला कुठून कुठं गेलेली आहे कंपनी. फॅक्ट नंबर 9. सूर्य केवढा मोठा असेल? जरा विचार करून बघा. आपली पृथ्वीच आपल्याला एवढी मोठी वाटते, पण आपली पृथ्वी सूर्याच्या मानानं काहीच मोठी नाही. कारण एका सूर्यामध्ये 10 लाख पृथ्वी मावू शकतात. 1 मिलियन. जर आपण सूर्याची त्रिज्या बघितली तर ती आहे 6,96,340 किलोमीटर्स. ते जर पृथ्वीची आपल्या बघायची असेल तर पृथ्वीची त्रिज्या आहे 6,371 किलोमीटर. मग तुम्ही विचार करा, 6,96,000 किलोमीटर आणि 6,371 किलोमीटर ह्यामध्ये किती फरक आहे. त्या मानाने सूर्य भरपूरच मोठा आहे पृथ्वीपेक्षा. फॅक्ट नंबर 8. सर्वात मोठा सजीव प्राणी कोणता आहे पृथ्वी तलावावरील? आधी होते डायनासोर्स, ड्रॅगन्स आणि काय भरपूर होते. पण सध्या परिस्थितीमध्ये ब्ल्यू व्हेल नावाचा जो मासा आहे तो सर्वात मोठा आहे. त्याला देव मासा सुद्धा म्हणतात, निळा मासा, निळा व्हेल मासा असं सुद्धा म्हणतात, जो सुमारे 100 फूट इतका आहे. फॅक्ट नंबर 7. 1919 मध्ये क्लेव्हलंड इंडियन्सचे पिचर रे कार्डवेल म्हणून एक बेसबॉल प्लेयर होते. तर त्यांना मैदानातच विजेचा झटका बसलेला, तरी सुद्धा ते खेळत राहिले बेसबॉल. म्हणजे त्यांची खेळाबद्दल एवढी प्रतिष्ठा होती, एवढं प्रेम होतं की माणूस जिवंत सुद्धा राहू शकत नाही जास्त झटका बसल्यावर, तरी विजेचा झटका बसून सुद्धा ते खेळत राहिले शेवटपर्यंत. फॅक्ट नंबर 6. स्ट्रॉबेरी हे फळ आपल्याला सगळ्यांना माहित असेल. जनरली सर्वसामान्यपणे फळांच्या आतमध्ये बिया असतात, पण स्ट्रॉबेरी असं एकमेव फळ आहे त्याच्या बिया बाहेर असतात. जर तुम्ही स्ट्रॉबेरीचं व्यवस्थित निरीक्षण केलं तर बाहेर छोट्या छोट्या पिवळ्या किंवा पांढऱ्या रंगाच्या तुम्हाला एक डिझाईन दिसते, सेम सिमिलर पॅटर्न दिसतो, सर्कल्स असे. तर त्या बाकी पॅटर्न नसून ते त्याच्या बिया आहेत. अशी एक प्रॉपर्टी आहे, म्हणजे असा एक गुणधर्म आहे की स्ट्रॉबेरीच्या ज्या बाहेरच्या साईडच्या ज्या बिया असतात त्या आपण खाऊ सुद्धा शकतो, किंवा त्या जर लावल्या तर त्यापासून नवीन झाड सुद्धा येतं. असं एकमेव स्ट्रॉबेरी फळ आहे. फॅक्ट नंबर 5. कॅनडा देश तुम्हाला माहितच असेल. तर त्यामध्ये जगामध्ये जेवढं जंगल आहे तर त्याची तुलना जर आपण 100% केली तर 9% फॉरेस्ट, म्हणजे 9% जंगल नुसतं हे कॅनडामध्येच आहे. तर इथं जर तुम्ही आकडेवारी जर बघायची असेल तर 396.9 मिलियन हेक्टर्स ऑफ फॉरेस्ट, म्हणजे 396.9 मिलियन, 396.9 गुणिले 10 लाख हेक्टर्स. एक हेक्टर म्हणजे जवळजवळ 2.41 एकर्स एवढं जंगल हे कॅनडामध्ये आहे. आणि ते पृथ्वीचा 9% जंगलाचा भाग व्यापतं. फॅक्ट नंबर 4. आपल्याला सकाळी, संध्याकाळी किंवा दुपारी चिमण्यांचा, पक्ष्यांचा काही आवाज येत असतो, किलबिलाट ऐकू येत असतो. पृथ्वीमध्ये मोस्ट कॉमन, सर्वसामान्य आणि अगदी कॉमन कुठेही पाहायला मिळणारा पक्षी कोणता आहे? तर रेड बिल्ड क्वेला म्हणून एक पक्षी आहे जो सर्वसामान्य पृथ्वीमध्ये कुठेही दिसतो. त्याची संख्या बघितली तर 1 ते 10 बिलियन एवढे आहे. म्हणजे 1 बिलियन म्हणजे 100 कोटी, अप टू 10 बिलियन पर्यंत आहे रेड बिल्ड क्वेलाची संख्या. म्हणजे हा सगळ्यात कॉमन पक्षी आहे जो पृथ्वी तलावावर पाहिला जातो. फॅक्ट नंबर 3. आपलं नाक जे असतं ते अतिशय उत्कृष्ट म्हणण्यापेक्षा एक त्याच्याकडे सेन्सिटिव्ह कार्य असतं, अगदी संवेदनशील. आपलं जे नाक असतं ते 1 ट्रिलियन वास शोधू शकतं. मानवी नाक हे 1 ट्रिलियन. आता 1 ट्रिलियन म्हणजे किती? तर 1 ट्रिलियन म्हणजे 1 लाख करोड इतके वास आपलं नाक शोधू शकतं, डिटेक्ट करू शकतं. फॅक्ट नंबर 2. ढगाकडे बघितलं तर ते पांढरे दिसतात. म्हणून ते का दिसतात? आकाश जे अगदी निळं दिसतं आणि ढगाकडे बघितलं तर ते पांढरे दिसतात. अगदी दोघांचं कॉम्बिनेशन असं परफेक्ट वाटतं, डोळ्याला शांतता सुद्धा मिळते तिथं बघितल्यावर. पण ते ढग पांढरे का दिसतात? त्याचं कारण आहे त्याच्यावरून सूर्याचा प्रकाश जो आहे तो प्रतिबिंब होऊन जातो. सूर्याच्या प्रकाशाचं प्रतिबिंब त्यावर पडतं ढगांवर, त्यामुळे हे ढग पांढरे दिसतात. फॅक्ट नंबर 1. आपण इंडियन करन्सी वापरतो, म्हणजे भारतीय चलन वापरतो. तर आपल्याला एक क्युरिओसिटी असते म्हणा, किंवा एक आनंद असतो, नाद असतो की त्याचे डिटेल्स काय आहेत त्या नोटांची. तर जर आपण बघितलं 10 रुपयाची नोट, कुठं तर गांधीजींचं चित्र फिक्सच आहे, त्याच्या मागच्या साईडला, बॅक साईडला कोणतं चित्र असतं? तर 10 रुपयाच्या नोटेच्या मागे आहे कोणार्क सूर्य मंदिर. 20 रुपयाच्या नवीन नोटच्या मागे आहे इलोरा केव्स म्हणजे इलोराच्या गुहा. 50 रुपयाच्या नोट मागे आहे हम्पीचं मंदिर, हम्पीचा जो स्तूप आहे, जे मंदिर आहे ते आहे. 500 रुपयाच्या मागे आहे दिल्लीचा लाल किल्ला, रेड फोर्ट. 2000 रुपयाच्या नोटच्या मागे आहे मंगळयान,
मित्रांनो, आजचे फॅक्ट्स कसे वाटले आणि ह्यामध्ये काही डाऊट असेल, सल्ला द्यायचा असेल तर मला इंस्टाग्राममध्ये DM करू शकता किंवा खाली व्हिडिओच्या कमेंट्ससुद्धा करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन दाबा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओज अपलोड करतो त्याची नोटिफिकेशन सर्वात पहिला तुमच्या मोबाईलवर येईल. भेटूया पुढील शुक्रवारी नवीन इंटरेस्टिंग फॅक्ट्स घेऊन. जय हिंद, वंदे मातरम.